आज आई स्पेशलमध्ये आहे पाणीपुरी। आधी आपण गोड पाणी बघतोय, त्यासाठी पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे। त्यात चिंच, खजूर आणि चवीप्रमाणे गूळ ॲड करायचा आहे। आता गूळ व्यवस्थित मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे आणि त्यानंतर ह्याला थंड करत ठेवायचं आहे। थंड झाल्यावर एकदा चेक करून घ्या त्यात खजूरच्या बिया किंवा चिंचोके आहेत का आणि ते काढून ठेवा आणि मिक्सरमध्ये ह्याची पेस्ट करून घ्या। आता ही पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे आणि नंतर हेच भांडं गॅसवर चढवायचं आहे। त्यात मीठ आणि लाल तिखट घालायचं आहे आणि उकळी येईपर्यंत आपल्याला ते गॅसवर ठेवायचं आहे। आणि आपली गोड चटणी किंवा पाणी रेडी आहे। आता ह्याला थंड करत बाजूला ठेवूया। आता तिखट पाण्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतली आहे आणि त्यात आपल्याला पुदिना, अद्रक आणि हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत तुमच्या चवीनुसार। थोडंसं पाणी घालून ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे। आता ही पेस्ट आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करायची आहे। त्यात तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली पाणी ॲड करू शकता। आता यात आपल्याला जिरेपूड, धणेपूड, आमचूर पावडर, चाट मसाला, पाणीपुरी मसाला टाकायचा आहे। यात आपल्याला मीठ आणि जे आपण चिंचेचं गोड पाणी केलंय ते ॲड करायचं आहे। मी इथे अर्धा लिंबू पिळून टाकते। त्यानंतर आता यात आपल्याला आईस टाकायचं आहे। तुम्ही थंड पाणीसुद्धा ॲड करू शकता आणि ही खारट बुंदी जी मार्केटमध्ये अवेलेबल असते ती टाकायची आहे। बटाटे उकडून घेतलेले मी, त्यात मी काळी मिरी पावडर आणि मीठ टाकते आणि आपल्याला हे कुस्करून घ्यायचं आहे। आता पुऱ्यांची रेसिपी मी सेपरेट शेअर करीन, तोपर्यंत या थंडगार पाणीपुरीचा आस्वाद घ्या।